देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यातला वाद आता शिगेला पोहोचलाय. परिवारावरनं सुरू झालेला वाद आता खरमरीत इशारा देण्यापर्यंत पोहोचलाय. पाहूया त्याच संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट. ठाकरे फडणवीसांमधला संघर्ष शिगेला. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा बदल्याची भाषा. परिवारावरून फडणवीसांचा ठाकरेंना इशारा. देवेंद्र फडणवीस कोणाच्या भानगडीत पळत नाही पण पडला तर सोडत नाही. राजकारणातल्या घराणेशाहीचा वाद आता एकमेकांना खरमरीत इशारे देण्यापर्यंत गेलाय. पाटण्यातल्या विरोधी पक्षांच्या बैठकीवर फडणवीसांनी परिवार बचाव अशी टीका केली. यामुळे आक्रमक झालेल्या उद्धव ठाकरेंनी शिवसेना पदाधिकाऱ्यांसमोर बोलताना व्हॉट्सअप चॅटचा मुद्दा काढून फडणवीसांना इशाराच दिला. यावर फडणवीसांनी ठाकरेंना थेट चॅलेंज दिलं. देवेंद्रजी एवढ्या पातळीवर येऊ नका. परिवार तुम्हाला सुद्धा आहे. तुमचे सुद्धा परिवाराचे व्हॉट्सअप बाहेर येत आहेत, आलेले आहेत. आम्ही अजून त्याच्यावरती बोललेलो नाही. आणि मग जर तुमच्या परिवार बोलावं लागलं तर तुम्हाला नुसतं शवासन करावं लागेल. अरे आमचं जीवन खुली किताब आहे आणि माझं तुम्हाला जाहीर आव्हान आहे. मी असेल, माझा परिवार असेल, तुमच्याकडे काही असलं खोलून दाखवा, उघडून दाखवा, त्या ठिकाणी जाहीर करून दाखवा. माझं खुलं आव्हान आहे तुम्हाला. पण लक्षात ठेवा, देवेंद्र फडणवीस कोणाच्या भानगडीत पळत नाही पण पडला तर सोडत नाही. त्याआधी उद्धव ठाकरे यांच्या इशाऱ्यावर फडणवीसांनी ट्विट करत त्यांना बालबुद्धी असं म्हटलं होतं. या ट्विटला रेकॉर्ड ब्रेक प्रतिसाद मिळाल्याचा दावा फडणवीसांनी केलेला होता. मला असं वाटतं की त्यांनीच याचा विचार केला पाहिजे. पण मला असं वाटतं की काल मी त्याला एका ट्विटने जे उत्तर दिलं त्याला मिळालेलं जे समर्थन आहे, मला असं वाटतं की आजपर्यंतचे सगळे रेकॉर्ड तुटलेले आहेत. त्याच्यामुळे त्याच्यावरनं तरी उद्धवजींनी समजून घेतलं पाहिजे की लोकांना काय अपेक्षित. कोरोना लसीच्या वक्तव्यावरून उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर हल्ला बोल केला. त्यानंतर अर्धपट राव आणि आवडाबाई असं शाब्दिक युद्ध पेटलं. अर्धवट राव आता हे पहिलं पात्र कोणाचं? कोणी इंट्रोड्यूस केलं आपल्याला? रामदास पांडे. बोलका बाहुला. आता मला अर्धवट राव म्हणत असेल तर हे दिल्लीश्वरांचे काय आवडाबाई आहेत का? कारण त्यांची दोन पात्र होती, अर्धवट राव आणि आवडाबाई. पण ते पण दिसत नाही आता, ती नावडाबाई झाली आहे. फडणवीसांनी ठाकरेंना इशारा देण्याची ही पहिलीच वेळ नाही. याआधीही फडणवीसांनी बेईमानी करणाऱ्यांशी बदला घेतला असं जाहीरपणे सांगितलं होतं. राजकारणामध्ये असे बदले घेतात, ठीक आहे. हे त्यांचं विधान हे अपरिपक्व आहे. त्यांच्यासारख्या नेत्यांकडून अशा प्रकारच्या भाषेची अपेक्षा माझ्यासारखा माणूस करत नाही. ते कोणत्या याच्यात बोलले माहीत नाही. बदलाची भावना महाराष्ट्राच्या राजकारणात कधी कोणी हा थेटपणे शब्द वापरलेला नाहीये. राजकारणामध्ये चांगलंच राहिलं पाहिजे. पण तुमच्या चांगुलपणाचा कोणी दुरुपयोग घेत असेल आणि तुमच्याशी बेईमानी करत असेल तर बेईमानाला जागा दाखवलीच पाहिजे, ती मी दाखवली. जर माझ्यासोबत तुम्ही बेईमानी कराल त्याचा बदलाच घेईन मी. बदलाच घेईन. होय, बदला घेतला. एकीकडे हे शाब्दिक युद्ध सुरू असतानाच गेल्या मार्च महिन्यात विधान भवन परिसरात उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस दोघेही एकत्र गप्पा मारताना दिसले आणि त्यामुळे सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला होता. आमची विचारांची लढाई आहे, व्यक्तिगत नाही, असं फडणवीसांनी सांगितल्यानंतर ठाकरे फडणवीस वाद मिटण्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. पण या संघर्षानं आता वेगळं वळण घेतलंय. 2019 निवडणुकीनंतर शिवसेनेला 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदाचं आश्वासन अमित शहांनी कधीच दिलं नव्हतं असा दावा फडणवीसांनी केला आणि ठिणगी पडली. त्या ठिणगीचं आता आगीत रूपांतर झाल्याचं दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, साम टीव्ही न्यूज.